ద్రౌపది తార సీత మందోదరి బాచ అని మహాన్ పతివ్రత మందోదరి సుధా మహాన్ పతివ్రత అవుతి కునాచి బాయకు రావణాచి 80,000 స్త్రీయ మందోదరి పట్రాని మందోదరి కో అని కునాచి ముల్గి హోతి సంగీత అసల్ మై రాక్షసాచి ముల్గి పరంతు తీ ఋషి కన్యా హోతి मागच्या जन्म त्या मंदोदरीचा बेंडकीचा होता बेंडकी जेव्हा निमिषारण्यामध्ये ऋषी मुनी कोजागिरी पौर्णिमा साजरा करत होते दुधाचं पातेल महाराजांनी तपवत होते उकळीत होते त्या दुधाला घट्ट आणि ते दूध करायचं होतं त्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी मुनी आणि गंगे स्नान करत होते गोमती नदी मध्ये एका घारीने सर्पाला आकाश मार्गात नेलं आकाशामध्ये त्या घारीला सर्प काही सर्पाचा गोजा काही जमेना उचलता येणार निसटला तो सर्प अकस्मात त्या दुधाच्या पातेल्यामध्ये पडला भांड्या तुकडे तुकडे झाले त्याचे त्या बेंडकीने पाहिलं ऋषी मुनी स्नान करून आले ना आता दूध घ्यायचं दर दिवशी ती बेंडकी उडाली त्या पात्याला उडी मारली गेली अरे म्हणे आता कसं काय दूध प्यायचं खाली दूध जेव्हा रिसवलं तेव्हा त्या सर्पाचे तुकडीचे तुकडे बाहेर पडले अरे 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 या बेंडकीने आपला जीव वाचवला एका ऋषीने आपल्या तपश्चर्याच्या बलाने त्या बेंडकीची केली मुलगी तिचं नाव ठेवलं मंदोदरी तिचं प्रतिपालन त्याने केलं आणि ती रावणाला शबकाच देऊन टाकली म्हणून ती मंदोदरी महान पतिव्रता माऊली सीता सुद्धा महान पतिव्रता सीता ही कुणाची मुलगी राजा जनकाची मानलेली मुलगी होती जनक राजा त्या बायकोचं काय नाव होत सुनैना जनक राजाच्या बापाचं काय नाव होत निमी राजा मिथिला नगरीचा मिथिला नगरी पाहिली का नेपाळला जाताना लागेल तुम्हाला नेपाळला जर गेले तर अरे पंडित नेपाळ गेलं तर नेपाळला गेलत का पंडित आपला तो काय नाव तर नेपाळला जाताना काठमांडूला जाताना ते मिथिला नगरी लागते जनकपूर हा लक्षात तर ती सीता काही जनक राजाची नव्हती मानलेली मुलगी होती ती ऋषी कन्या होती जेव्हा रावण आणि मंदोदरी त्या जंगलात फेरफटका मारण्याकरता आले रावण अशा प्रकारचा आणि तपश्चर्याला करायला बसला मंदोदरी ऋषीच्या आणि आश्रमात आली पाणी गेलेली आहे त्या ऋषी लोकांनी असं मांत्रिक पाणी तयार केलेलं होत आणि ते मांत्रिक पाणी त्या मंदोदरीन ते पाणी प्याले राहिले गरोदर मंदोदरीन काय तिला वाटलं आपला नवरा तपश्चर्या करतोय आणि आपल्या ह्या पोटात आता गर्भ काय भानगड आहे हा लक्षात तेव्हा मग ती
एकला म्हटलं की गर्भपात करा पण आकाशवाणी झाली की गर्भपात करू नको. तुझ्या नवऱ्याने आरोळी ठोकली की तू बाळांतीन होशील. त्याप्रमाणे झालं. मग लगेच आम्ही मुलगी झाली ती पेटी मध्ये घातलं तिला आणि तिने भिरकावून मी तिला नगरीमध्ये एका ब्राह्मणाच्या शेतात पडली. जेव्हा तो ब्राह्मण शेती नांगरत असताना ती पेटी सापडली. ती पेटी उघडल्यानंतर त्याच्यामध्ये मुलगी दिसली. ज्या ठिकाणी ती पेटी आणि अशा प्रकारची होती त्या ठिकाणी दोन आणि पाण्याचे ढोय तिथं त्या शेतात पाहिलं का हे लांडगे. तिथे तो जाणे तेच जाणे ती पेटी सापडले ठिकाण पाहिलं का दाखवले ना. नेपाळला जाताना परत येताना दाखवलं म्हणत. तिथं जाणे एक मनुष्य चुकला होता. इकडं भटक तिकडं भटक दोन तास गेले त्या मितीला नगरीत जनकपूरला लक्षात. तर असं म्हणून ती आणि ऋषिकन्या होती. मंदोदरीच्या पोटामधून तिचा जन्म झाला होता. सीतेचा बर लक्षात. म्हणून ती महान पतिव्रता होती. त्यानंतर द्रौपदी तुम्ही म्हणाल तिला तर पाच नवरे होते. पाच नवऱ्याची बायको कशी काय पतिव्रता. एक एक कडे किती दिवस जात होती ती. दोन महिने किती 13 दिवस का किती. दोन महिने किती नाही सांगता येत. 12 दिवस लक्षात. मग कशी काय ती पतिव्रता हो. त्याच कारण आणि अशा प्रकारचं इंद्राचे अंश होते ते. पाचवे पांडव जस आणि त्या इसरू ब्राह्मणाला इंद्राने मारलं त्याची शक्ती क्षीण झाली लक्षात. त्यानंतर तो त्वष्टाय मेला. इंद्राची शक्ती क्षीण झाली. त्यानंतर व्रतासुरे मारले गेला. इंद्राची शक्ती क्षीण झाली. म्हणून धर्मराज भीम अर्जुन आपलं नकुळ आणि अशा प्रकाराने इंद्राच्या मंत्राने अर्जुन म्हणून इंद्राचे आणि इंद्राचे अंश पांडव असे शक्तिपान झाला त्यांचा. म्हणून ती पाच जणांची स्त्री झाली. म्हणून आणि इंद्राचेच आणि अंश होते पांडव. हा बर महादेवाची तिने तपश्चर्या केली. हा महादेव प्रसन्न झाले. काय पाहिजे पाच वेळ म्हणलं तिने. नवरा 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 रावण सांगितलं. पाच नवरे होतील तुला लक्षात. नाही तर ती द्रौपदी अगोदर कोणत्या जन्माला होती. अरे तुम्ही वाचता ना ते दोंडे पाने दोंडे महात्मे काय लक्षात. मेधावी ब्राह्मणाची मुलगी होती ना लक्षात. ब्राह्मणाची मुलगी होती एका जन्मात. तिचा बापही मिलाने एकटीच राहिली ती लक्षात. आता आम्ही तर काही दोंडी महात्म्य वाचलं नाही पण आम्ही सांगतो काय कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये काय काय आहे ते लक्षात. असा दोंडेच्या
या महिन्यामध्ये लिमगाव गाण्याला ते अनेक ग्रंथ चालू आहे. 31 आणि अध्याय त्या ग्रंथाची, त्याच्यामध्ये आणि साई आणि पुरुषोत्तम मास आहे. तो काय काय दान करावा काय काय नाही सांगितलं, त्या महिन्यामध्ये काय दान करावं लागतं. लक्षात, सुवर्ण दान कुणाला करायचं काय करायचं. मलाही दान केलं, एका बाईने अंगठीच घातली, एकाने अशा प्रकारचं तुळशीचं पानं दिले सोन्याचे करून. एके ठिकाणी आता ते त्याच्यात घालाय तुळशीचं पानं ते अंगठीत म्हणत. लक्षात, गुरुला करतात ना सुवर्ण दान, कुठतंय कुणी काय करतय कुणी काय करतय. हा लक्षात, तीर्थाला गेल आणि तीर्थाला गेलं पाहिजे. हा पुण्य अशा प्रकार केलं पाहिजे. प्रत्येक अध्यायामध्ये आहे ना सगळं, काय काय दान करावं ते पाहिलं नाही का तुम्ही? सांगत नाहीत का लोकांना? हे गुरुजी, महान पती वृद्धा माऊली अहिल्या सुद्धा महान पती वृद्धा माऊली. तुम्ही मला चंद्र सूर्याने तिला भ्रष्ट केलं. गौतम ऋषीची बायको आणि अहिल्या, हा लक्षात. तेव्हा ती आणि सुंदर होती ती अहिल्या. चंद्र आणि इंद्र हे भामती देव कामिक, आणि त्या गौतम ऋषीच्या आश्रमामध्ये गेली. दोन वाजले होते पण आणि कोंबडा होऊन महाराजांनी आढळलं. त्या ऋषीला वाटलं की चारच वाजले, गेले बिचारे ते गंगेवर आंघोळ करायला. गंगेने सांगितलं, ऋषी महाराज थोडं थांबा, दोन वाजलेले, जरा शांत होत्या, चार वाजता करा स्नान. अंतर्ज्ञाने त्याला वाटलं आता कसं काय जावं आश्रमात. त्याला वाटलं काहीतरी आश्रमामध्ये गोंधळ झाला. हे बामटे आले होते त्या ऋषीच रूप धारण करून त्या अहिल्याला भ्रष्ट केलं. त्या अहिल्याच्या मुलीचं नाव अंजनी. हा लक्षात, त्या अंजनीने सगळं पाहिलेलं होत. गौतम ऋषीच्या मुलाचं नाव काय? शतानंद. मुलाचं नाव शतानंद. नंतर मग गौतम ऋषी आणि आले, पाहिलं ते पळाले ते. तेव्हा गौतम ऋषीने त्यांना शाप दिला.
पार्टी मागे लागला सत्तावीस बाईक असून लक्षात इंद्राला काय कमी आहे का त्याची बायको आणि सची महान पतिव्रता रंभा काय उर्वशी काय असे महाराजांनी स्वर्गामध्ये कामिक देव त्या अहिल्याच्या पाठीमागे लागला मग दुसऱ्याच्या स्त्रियाच्या पाठीमागे कधी लागू नये आपली बायको कशी का असाना पण तिला रंभा म्हणायचं अप्सरा म्हणायचं उगवत दुसऱ्याची बायको गोरी गोंबीन कपाळ करंटी आहे म्हणून तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही तेव्हा त्या गौतम ऋषीने शाप दिला इंद्राला सांगितलं की तुला भगेंद्र रूप चंद्राला सांगितलं तुझा काळा डाग पडेल असं महाराज मग आता त्यांचा पाप कुठं दुरुस्त झालं तेव्हा इंद्राने पंढरपूरला आला इंद्र पुंडलिकाच्या पुढं लहुदंड तीर्थ आहे तिथं बाण मारला त्या इंद्राने लहुदंड तीर्थ पाहिलं का पुंडलिकाच्या पुढे दगडाची नाव आहे त्याच्या तर्ते सहा महिने इंद्राने तिथं तपश्चर्या केली आणि त्या तीर्थाचं स्नान केलं मग त्याच परद्वार केलं पाप खलास झालं परस्त्री ठाई एक बिंदू पडे कोटी जन्म घडे नरक वास एका बिंदूच्या ठिकाणी कोटी नरक वास बघायला तर किडे व्हावं लागतं हे लक्षात ठेवा हे पाप आणि तुम्ही कुठे भेडाल त्याप्रमाणे चंद्राने सुद्धा सहा महिने तपश्चर्या केली पुलाच्या वर भीमा नदी पुलाच्या खालून चंद्रासारखा आकार आला त्या चंद्रभागेला म्हणून तिला चंद्रभागा नाव आलं चंद्राने तिथं तपश्चर्या केली सहा महिने परद्वार केलेलं त्याच पाप खलास झालं काळा डाग होता तो गेला थोडा आणि बायकोला सांगितलं तू दगड होऊन पडशील दगड झाली ती अहिल्या त्या मुलीला विचारले मुली खरं काय आता आईने सांगितलं खरं सांगू नको पण ती मुलगी खरी बोलली तेव्हा त्या आईने सांगितलं हे गारगे तुला लग्नाच्या अगोदर मुलगा होईल म्हणून ती आणि अंजनी तिचं काय लग्न झालेलं नव्हतं तुंगभद्रा नदीच्या कडी कडेला कर्नाटक मध्ये अंजनी पर्वत आहे त्या पर्वतावर आम्ही तपश्चर्या करू लागली ती अंजनी अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले कोटी हा त्या देवांगनात आणि घारीने कैकेच्या हातामधून तो प्रसाद पळवला वारा सुटलेला अकस्मात अंजनीच्या हातात आणि तो प्रसाद आला अंजनी तो प्रसाद भक्षण केला त्यानंतर हनुमंताचा जन्म झाला स्वयंवरा करता राम जात होते विश्वामित्राच्या बरोबर गौतम ऋषीचे आणि आश्रमात गेल्यानंतर
रामाचा पाय त्या दगडाला लागला, शिळा होती ती मनुष्य झाली, माग आणि अहिल्याचा उद्धार झाला म्हणून ती अहिल्या पतिव्रता। त्यानंतर तारा, हा तारा कोणती यायची मग आता पतिव्रतेमध्ये? बृहस्पतीच्या बायकोच सुद्धा तारा नाव होत, वालीच्या बायकोच सुद्धा तारा नाव होत। आता कोणची पतिव्रता घ्यायची, वालीची बायको घ्यायची का बृहस्पतीची? गाओ हे रघु, बृहस्पतीची बायको चंद्र जेव्हा बृहस्पतीच्या घरी शिकायला होता तेव्हाच्या चंद्रानेच त्या तारेचं पोट वाढवलं होत। फार मोठा वाद झाला देवादिकाचा याच्याबद्दल, ब्रह्मदेवाने वाद मिटवण्याकरता ब्रह्मदेवाने सांगितले हे तारे कुणाचा गर्भ आहे सांग माझ्या कानात, त्याने सांगितलं आहे चंद्राचा, त्याची त्याला देऊन टाक आणि मोकळू। म्हणून तो बुध, चंद्राचा मुलगा बुध, म्हणून ती तारा पतिव्रता ठरले नाही, व्यभिचारी ठरले गेले। मग वाणी, मग कोणती वालीची बायको? तारा, ती महान पतिव्रता होती अहिल्या, द्रौपदी, तारा, सीता आणि मंदोदरी अशा या महान पाच आणि पतिव्रता माऊली। त्याचप्रमाणे सची सुद्धा पतिव्रता होती, इंद्राची बायको। त्या नवस राजाची बायको कशी होईल? ते नवस राजा तिला महाराजाने आणि पाठवायचा, तू माझी पटराणी हो नाही तर तुला भ्रष्ट करून टाकी। विचार पडला त्या सतीला, गुरुकडे गेली बृहस्पतीकडे, महाराज माझा नवरा कुठे गेला हो सांगा। बृहस्पतीने सांगितलं मानस सरोवरामध्ये कमळाचं आणि झाड आहे ते फुल आहे, त्या फुलामध्ये बुंगा होऊन बसला। मग ती सची ब्रह्मरी झाली आणि आपल्या नवऱ्याची भेट घेतली त्या अनेकाने त्या फुलामध्ये जाऊन। इंद्राने सांगितलं असं त्या नवशाला म्हणावा, पालखीमध्ये बस आणि सप्तऋषीच्या खांद्यावर त्या पालखीच्या दांड्यात ये, सप्तऋषी सह पालखीत बसून माझ्या राजवाड्यात ये, मग तुझी मी पटराणी होईल असं इंद्राने त्या बायकोला सांगितलं सचीला। लगेच महाराजाने जा म्हणे ते ब्रह्म हाते येतील माझ्याकडे। मग ती आणि सची स्वर्गाला आली। मग लगेच निरूप पाठवला नवस राजाला, तो उतावळाच होता बाबा, उतावळा नवरा आणि गुड गेला बस। दुर्वास, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ चला पालखीमध्ये बसला आणि त्या दांड्या सप्तऋषीच्या खांद्यावर दिल्या आणि त्यांना म्हणू लागला सर्प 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 सर्प, म्हणजे मराठीमध्ये लवकर चला लवकर चला लवकर चला, संस्कृत मध्ये सर्प सर्प सर्प। आता त्यांना कधी आणि बोजा नाही व्हायची सवय, आता उगत आमच्या डोक्यावर सांगितलं हो महाराज, हा तुमची आणि संस्था आहे ना
या हरभऱ्याची डाळ घ्यावर तुमच्या डोक्यावर अन्य हरण दिला जमा बिका अब भोजन जमल का तस त्या ऋषी लोकांना कधी भोजा वायाची सवय नाही आणि त्या नवस राजाने त्यांच्या पंतपालकीच्या दांड्या त्यांच्या खांद्यावर दिल्या त्या दुर्वासाने दुर्वासाला लात मारली त्या नवस राजाने चाल म्हणे नोकर सर चाल संप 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 दुर्वासाला राग आला दुर्वासाने त्या नवस राजाला शाप दिला ऐकरे एखादी रामदास नवस राजा स्वर्गाधिपती झाला बरी तो राती थांबा मला जंग तो पावला झाला अजगर माग आणि स्वर्गातल्या देवाने लात मारली आणि मृत्यू लोकांमध्ये पडलं ते अजगर जेव्हा पांडव वनवासात आले असताना मग त्या धर्मराजाने त्या अजगराचा उद्धार केला म्हणजे नवस राजाला योग आला राजा होण्याचा पण क्षेम कुठे करता आलो क्षेम काही करता आला नाही तसा तुम्हा मला सुद्धा नरदेहाचा योग आला पण क्षेम करता येतो का नरदेहाचा नरदेहाचा उपयोग देवा करता करता येतो का कोण करतय देवा करता उपयोग लक्षात त्याच लोकांचं ठरलेलं आहे कशाचा दे कशाचं काय खायचं लिहायचं मेलं म्हणजे गेलं साधूचं सांगायचं काम आहे आपलं ऐकायचं काम आहे पुण्य म्हणजे उलकावणं आणि पाप म्हणजे धमकावणं चाललाय राम रगडा सज्जनो अरे हे पुढे भोगावं लागत अस योग आला राजा व्हायचा पण आणि क्षेम करता त्याला आला नाही मग शेवटी इंद्राला जे पाप घडलेलं होत ब्रह्महत्येच स्त्रियांना जे मासिक पाळी येते स्त्रियाच्या ठिकाणी थोडं वाटलं ते ब्रह्महत्येच पाप काही झाडाच्या ठिकाणी वाटलं झाडाला जो काही डिंक येतो ना ते ब्रह्महत्येच पाप आहे काही अग्नीच्या ठिकाणी वाटलं अग्नीच्या ज्या प्रथम ज्वाळा असतात ते ब्रह्महत्येच पाप आहे काही नदीच्या ठिकाणी वाटलं नदीला पूर आल्यानंतर त्या पाण्याला फेस येत असतो ते ब्रह्महत्येच पाप चार ठिकाणी ब्रह्महत्यात पापाने वाटलं आणि इंद्र झाला मोकळा गरीबाच्या वाट्याला दिलं वाटून झाला मोकळा हे मोठ्याच असत असत हा लक्षात परीक्षिती राजाने प्रश्न केला की महाराज त्या व्रतासुराने सांगितलं की मी मरणार आहे पण माझा आत्मा मरणार नाही हा देह मरणार आहे तेव्हा राक्षसाने असताना असे उद्गार कसे काढले त्यांनी तो मागच्या जन्मामध्ये कोण होता या विचाराच मला प्रतिपादन करा सुखाचार्य सांगतात राजा काय हरकत नाही त्याही विचाराच मी तुला प्रतिपादन करतो ऐक सुरशे नावाचा एक देश होता त्या सुरशेन देशामध्ये चित्रकेतू
नावाचा एक राजा होता चित्रकेतू. त्या चित्रकेतूला किती बायका होत्या? 1 कोटी बायका होत्या. अरे बापरे बापरे बापरे. हा लक्षात. आम्हाला जो 2 बायका असते तो पाप होतो, त्याला तो 1 कोटी. म्हणजे चित्रकेतू आज कुणी जीव आहे आणि 1 कोटी बायका म्हणजे नाडे. 1 कोटी स्त्रिया म्हणजे नाडे आहेत. म्हणजे असं हे आध्यात्मिक विचार आहे याचा. हा लक्षात, आध्यात्मिक विचार. नाड्या होत्या अशा प्रकारच्या. तेव्हा असं अध्यात्म सांगितलं आपल्याला कळत नसत. म्हणून व्यवहार दृष्टीने कथात्मक सांगणे आपल्याला सांगावं लागतं, म्हणजे पटले जात. तेव्हा 1 कोट आणि त्याला स्त्रिया. परंतु आणि सार्वभौम राजा चित्रकेतू, पण मोलबाळ नाही त्याला. 1 टाईपचा माल त्याच्या वाटेला आलेला होता. पुष्कळ त्याने प्रयत्न केला, पण एक काय देव त्याच्या नवसाला पावला नाही. म्हणून त्या राजाला मोठा एक दिवशी पश्चाताप झाला. त्याला वाटलं सार्वभौम राजा असून आपल्याला आपत्ती नाही, 1 कोटी बायका. त्या हैदराबादच्या निजामाला नाही काय 360 बायका आहेत निजाम. हा 360 घर आहेत त्या बायांचे. हा लक्षात. तुम्ही हैदराबादला जाऊन पहा. हा लक्षात. सांगायचं तात्पर्य मराठवाड्यामध्ये ते हैदराबाद म्हणजे आंध्र मध्ये गेले ते. हा आंध्रची राजधानी कोण? हैदराबाद. अशा प्रकारच. तेव्हा 1 कोटी स्त्रिया पण मुलबाळ नसल्यामुळे त्या राजाला पश्चाताप झाला. रात्रीचा मी घोड्यावर बसला, जंगलात नेला तो घोडा. मोठा तिथं तलाव होता. तो घोडा ओराच्या झाडाला बांधला. त्याला वाटलं या तलावामध्ये उडी टाकावं आणि आत्महत्या करावी. पण तिथं एक आंगिला नावाचे ऋषी तपश्चर्या करीत बसलेले होते. म्हणजे ब्रह्मदेवाच्या मुखापासून त्या आंगिला ऋषीचा जन्म झालेला होता. असे ते अंगिरा ना. तेव्हा मग त्या राजाने त्या ऋषीच दर्शन घेतलं. श्री संताचे माता चरणावरी साष्टांग करी दंडवत. इतका रडायला लागला राजा. त्या ऋषी लोकांनी ऋषीचे पाय मारत सगळे भिजले पाण्याने. अरे बाबा का रडतो, काय तुझ? म्हणे मी आणि सुरसेन देशाचा राजा आहे चित्रकेतू, सार्वभौम राजा आहे. मला 1 कोटी बायका येत, पण मुलबाळ नसल्यामुळे मला पश्चाताप झाला आणि या तलावामध्ये मी आत्महत्या करण्याकरता आलेलाय. अरे आत्महत्या करू नको. आत्महत्येशी आणि प्रायश्चित नाही शास्त्राशी. शास्त्रामध्ये प्रायश्चित घेता येत नाही. 43,20,000 वर्षे भूताच्या योनीला जावं लागतं आत्महत्या केली तर. माता कोण तुमचा उद्धार करील? हा लक्षात. उद्धार करता येत नाही. तेव्हा हे आणि श्रीमद भागवत लावल्यानंतर उद्धार करता येतो. 7 कांडीचा तो वेळ घ्यायचा. हा ज्याने आत्महत्या केली त्याची प्रतिमा करायची.
ती प्रतिमाने मग खोदून खाली घालायची तो वेळू अशा प्रकारचं आणि अशा प्रकारचं आणि रवायचा त्याच्यामध्ये दररोज सकाळी पूजा अर्चा करायची त्याची नैवेद्य दाखवायचा मग चोवीस तास झाले की तर असा आवाज येत असतो असे एका बाईचा भूत झाली होती ती आम्ही उद्धार केला कोणत्या गावामध्ये कुरा नावाचं गाव कुरा ते आपल्या बरोबर आली होती ना ते पुढेच बसले होते दोघ जण हा लक्षात तेव्हा सुन जण तिथं झालं भांडण घरी गेलं की 36 आकडा तिला राग आला पाण्याला गेली ते विहिरीत टाकली पुढे तिने झाली भूतन काय विहिरीवर कुणाला जाऊ दे ना आमची वे म्हणे पाण्याला येत नका त्या मग त्या ठिकाणी मोठा प्रोग्राम झाला भागवताचा अशी विधी आणि करावी लागली आणि मग त्या बाईचा भूत येऊन इथून उद्धार केला हा लक्षात ते भानुदास नागरी त्याची बायक होती पाहिलीन तुम्ही तेव्हा काय करता येणार नाही मला अरे वाटल ते करता येत काय करता येणार नाही म्हणजे काय भूताचा सुद्धा उद्धार करता येतो माणसाचा तर करता येईलच त्याच्याबद्दल वाद नाही मग त्या अंगिराने सांगितलं आत्महत्या करू नको तुला मी फळ देतो हा प्रसाद घे तुझ्या बायकोला दे म्हणे आणि मुलगा झाल्यानंतर तुला आनंद येईल नंतर तो मुलगा रडायला येईल चालेल का हो म्हणे वांजराव फिटलं तरी चालेल दिला प्रसाद मग लगेच घरी गेला पटराणी होती तिचं नाव होतं कृतुद्मी कृतुद्मी राणी तिला ते फळ दिलं साधूने दिलं आणि यापासून आपल्याला मुलगा होईल तिने फळ खाल्लं ते तत्प्रसादात पराम शांती वाढलं पोट मारा झाली करत 9 महिने 9 दिवसाने झाला बालपणी मुलगा झाला मग राजाला मुलगा झाला राजाला मुलगा झाला जिकड तिकड आनंदी आनंद आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे कसा तरी मुलगा 2 वर्षाचा झाला पण इतर स्त्रियाकडे काही राजा डुंकून पाहिला त्या कुर्तुबीच्याच घरी बाकीच्या स्त्रियांनी विचार केला का गे म्हणे राजे साहेब तुझ्या घरी आले का म्हणे नाही तुझ्या घरी नाही आतापासून जर असं आहे तर पुढं आपलं कसं व्हायचं मग म्हणे काय करायचं अहो त्या मुलालाच मारून टाकावं मग तर राजा येणार का नाही आपल्याकडे पण कसं मारायचं अहो म्हणे तिची जी दासी आहे ना त्या दासीला आपण बोलू म्हणून एक दिवस
या बाकीच्या स्त्रियांची मीटिंग भरली आणि कृतोद्मीची जी दासी होती तिला बोलो. त्या दासीला सांगितले बा हे आम्ही 20 तयार केलेलं आहे, हे 20 त्या बाळाला दे म्हणजे या 20 प्याला म्हणजे तो मरेल. नाही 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 मी नाही असं करणार, करायलाच पाहिजे म्हणे, नाही तर तुला इथंच आणि तुझे तुकडे तुकडे करून टाकतात म्हणे. हे करायला पाहिजे तू, हे जर काम केलं तुला दासीचं वार्डर बनवून टाकतो मुख्य. विचार पडला त्या दासीला काय करावं काय नाही, सांगितलं हो करते त्याला काय करील सगळ्याच्या पुढं. म्हणून ते विसाचा ग्लास घेतला त्याने, तिने राजवाड्यात गेली. कृतोद्मी राजेसाहेब गप्पा मारित होते आणि मुलगा बाळण्यामध्ये महाराजाने होता. ही दासी गेली लगेच आणि ते 20 महाराज त्या मुलाला पाच. मग काय प्रशेम केल्याबरोबर तो मुलगा खलास झाला. राजा राज दरबारात गेला. ती कृतोद्मी म्हणते दासी लागे दासी बाळा घेऊन ये ना, अगं त्याला भूक लागली असेल ना, म्हणजे तिच्या स्तनामध्ये ते दूध टच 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 करू लागलं. त्याला घेऊन ये. मग दासीने सांगितलं की राणी साहेब बाळाने हातपाय ताणून दिलेले, स्वच्छ स्वासाची क्रिया त्याची बंद पडली, चांदी सारखे त्याचे डोळे झाले, नाकाचा शेंडा वाकडा झाला. अग म्हणे मेला की काय, हो म्हणे खराब झाला बाळा. आता एकट्या खांबावर दोर का, वैसेच्या शेवटी एकच होय वांदुटी. मग मोहाची त्रिपुटी नाचू लागे एकट्या खांबावर पडली. बाळ बाळ हा म्हणता वाढता राज दरबारामध्ये राजाला कळाल. सिंहासनावर बसलेला होता दार दिसी तो. मग काय तिकडं तिकडं रडारड मुलगा झाला तेव्हा आनंद, मुलगा मेला की झाली रडारड. मग त्या बाकीच्या स्त्रिया सुद्धा रडायला लागल्या. पण त्यांच रडण कस होत, सासूसाठी रडे सुन भावांतरीचा भिन्न, सासूसाठी रडे सुन Thank you.
गुळाचं पाणी द्यायचे प्यायला, साखरेचा पण द्यायची, शिळे रोटी त्यांना खाऊ घालायची, असे त्रास देणारे सासू नेल्यानंतर मग सुनेला आनंद वाटेल का नाही? बरी झाली कटाकट बोट बोट लक्षात माती ताने जर आणि रडायला लागली तिला काय रडणार मोठ्याने पुंग मारते तशा त्या आणि त्या स्त्रिया डोळ्यातून काय पाणी येत नव्हतं त्यांच्या थुंकाला लागल्याच्या आणि मोठ्या आणि इवळत बसायच्या. आजकाल सुन्याच्या पुढं सासूला काही करता येत नाही. मला सासूबाई आईस्क्रीम होते का चालत का? सुन्याच्या पुढं सासूच सध्या कालामध्ये अहो सासूच काही चालू देत नाही. लगेच आणि ती सुनबाई म्हणते सा का तुम्हाला करत नाही तुमची आई मला किती त्रास देते मला नको नको नाही तर मी विहीर जोर करेन त्या डंगरा डंगरीला वेगळं करा. महाराज लगेच म्हातारा लगेच आईला सांगते अजिबात माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. अरे पोरा असं नको रे. नाही नाही ते डंगरा डंगरी वेगळे राहत काय करतील बिचारे. मुलं सुनेच्या ताब्यात जातात, मुली जावयाच्या ताब्यात गेल्या. डंगरा डंगरीला कोण विचारतय बाबा? जशी आणि आपण पहाटी फिरतो आपण आणि त्या नक्यामध्ये कापूस असतो, तो कापूस आपण वेचला कि नक्या तशा दात इतके द्याल तसा डंगरन डंगरी आपल्या दात. मोठ कठीण आहे म्हातारपण. आता मुलाबाळा सांभाळीत नाही बाबा. आमच्याकडे फार गारण आहेत म्हाताऱ्या माणसाचे. आम्ही म्हणतो चला आळंदीला मग तिथं राहा, पण कसले घर सोडतात? कोणी घर सोडत नाही. सांगायचं आणि तात्पर्य सकाळीच एकाने आला होता मनुष्य. महाराज मुलं बाळा काही विचारित नाहीत, मला प्रेमच नाही, बायको विचारित नाही आणि ते आणून देतात. प्रेम नाही म्हणे जेवायला वगैरे देतात. एकटाच खोलीमध्ये राहतो म्हणे. सकाळी दुपारीच माझ्याकडे आलता एक मनुष्य. अशी माझी अवस्था म्हणे काय करावा. मी म्हणलं आळंदीला येता का? नाही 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 घरीच पहिलेलं बरं. आळंदीला कशी बरं बरं मार तिकडं द्या शेतात. असं जरी त्रास होत असला तर तीर्थाला कुणाला राहावा वाटतंय का? त्याला म्हणलं तीर्थाला राहावा. मी ठेवतो तुला धर्मशाळेत, कपडे देतो नाही पण जरी आणि असलं तरी वेळेवर खाऊ देतात म्हणे. माझी व्यवस्था करतात तसे. आपलं तू तुकाराम बोल हे रामदास तुझा जोडी बांधते तुकाराम दुपारी चालता माझ्याकडे. लय त्रास आहे म्हणे मला. प्रेम नाही कोणाचं, मुलाचं नाही, बायकोचं नाही, एकटाच राहतो मध्ये कोणी मध्ये. कठीण आहे अवस्था, कठीण आहे. तसा त्या आणि त्या इतर राण्या तशा रडू लागल्या. सगळ्या लोकांनी सांगितलं राजेसाहेब त्या मुलाला न्या स्मशानामध्ये, त्याला जाळून टाका, दहनक्रिया करा. नाही म्हणे माझी दहनक्रिया करा गोत. अहो तुमचा तुमच्या मुलाचा काय संबंध आहे? तुळशी या संसार मे भांती भांती के लोक सबसे हिलमिल चालिए नदी
नदीचा आणि नायेचा कुठपर्यंत संबंध असतो? नदीमध्ये पाणी आहे तोपर्यंत. पाणी संपलं की समन संपला. हा लक्षात. डोंगरीचे आवळे आणि समुद्राचं मीठ यांची भेट केव्हा होते रामदास? लोणच्याच्या वेळी. लोणचं खाल्लं का आवळ्याच? अस म्हातारी ट्रेंड आहे म्हणून लोणचं करायला. टिकत नसत. कोंबडी असती कोंबडी, त्या कोंबडीला किती पिल्ले असतात? 25-30. मग ती कोंबडी टॉक टॉक करते. पिलं चिव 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 करतात. तिला असं वाटतं मी गव्हर्नरचा बापच आहे. घेऊन जातो. मांजर येते घेऊन जाते पिला. सगळं खलास होतात ते पिल. मुर्गी के पूत धनोघन आगे पिछे थाट. कोयले व चिल्ली कोयले व बिल्ली सब गे बाटा बाट. तेच राहते टॉक जाताना सुद्धा एकटं जायचं. नंगा यावे नंगा जावे आणि सभी छिन्न द्यावे. येताना कशी गंधी आले नागव, जाताना कस जायचं नागवच. काय बरोबर नेता येईल तुम्हाला? राजा त्या मुलाचं दहन करतो. काय करू ते ना राजा? पुष्कळ लोक सांगायला. मग तिथं नारद आणि अंगिरा ऋषी आले. हे राजा तुला मुलगा देणारा मी आहे म्हणे अंगिरा. तुला म्हटलं होतं का नाही तुला मुलगा झाला की आनंद होईल आणि मुलगा मेल्यानंतर तुला लढायला येईल. मुलाचा तुझा अर्थात काय संबंध आहे? स्मशानामध्ये ने त्याला दहन क्रिया करून दे. तो म्हणे नाही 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 नाही. मग अंगिरा ऋषीने नारदाला सांगितलं की नारदा त्या मेलेल्या मुलाला जिवंत करा. मग त्या नारदाने मेले माणूस तिथं उठ माझे कितीतरी जन्म झाले, किती बाप झाले, किती आया झाल्या, किती जन्म झाला फेरा. गणित नाही द्या दातारा, माझ्या करता मोह सोडून द्या. कोणाचा बाप अन कोणाची आई आहे? हा लक्षात. हे सगळं मृगजळासारखं आहे. कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी.
केला त्याचा मोह नायनाट झाला बाबा माझ्या करता रडू नका मला स्मशानामध्ये ज्ञान दहन क्रिया करा मी जातो असं म्हणून तो बालक खलास झाला मग राजाने त्याची दहन क्रिया वगैरे केली मग नारदाला गुरु केलं त्याने तेव्हा नारदाने त्या चित्रकेतूला ब्रह्मरी विद्या दिली मंत्र दिली ब्रह्मरी विद्येची त्या ब्रह्मरी विद्येच्या बलाने त्या स्वर्ग सुद्धा जाता येतो सशरीरी कैलासाला सुद्धा जाता येतो वैकुंठला सुद्धा जाता येतो सशरीरी अशी ती ब्रह्मरी विद्या आहे अशे ब्रह्मरी विद्या साध्य करणारा एक महात्मा आम्हाला ऋषिकेशला भेटला सांगितलं बोरा हो ब्रह्मरी विद्येने मला कैलासाला जाता येत गंगेवर आम्ही आणि असताना स्नानाला गेलो असताना लगेच महाराज त्या ब्रह्मरी विद्याचा मंत्र म्हणला की लगेच आकाश मार्गाने महाराज स्वर्गात गेला आम्हाला असं वाटलं की आणि तो केव्हा भेटेल काय ना म्हणजे ती विद्या साध्य करायची मंत्र ब्रह्मरी विद्याची पुष्कळ दिवस अशा प्रयत्न की 40 वर्ष आपण त्याला पाहण्याचा आम्ही प्रयत्न करतो पण तो काही भेटला नाही साधू कस त्या चित्रकेतूला ब्रह्मरी विद्या दिली एक दिवस त्या ब्रह्मरी विद्येचा बराने चित्रकेतू राजा कैलासात गेला महादेवाला म्हणू लागले तोंडाचं बोळक झालं केसाचे आंबाड्या झाले कशाल बायकोला मांडीवर घेऊन बसला तर महादेवाला काही राग आला नाही पण पार्वतीला सहन झालं नाही पार्वतीने सांगितलं आम्हाला नाव ठेवतो त्या अर्थी तू राक्षस होशील म्हणे आई साहेब ते राक्षस होईल माझा आत्मा तर राक्षस होणार नाही ना मग दे मरक म्हणून युद्धाने करत असताना इंद्राने वृत्तासूर म्हणून त्या वृत्तासुराने असे वाक्य उद्गार महाराजांनी काढले होते सांगायचं तात्पर्य राजा चित्रकेतूचा सुद्धा तुला वृत्तांत सांगितला आणखी काही विचारायचं तर विचार मी सांगण्याकरता तयार आहे पण सुखाचार्याने सांगितलं राजा 6वा स्कंद समाप्त झालेला आहे 6व्या स्कंदाचे 19 आणि अध्याय होते आणि पुन्हा 11:30 वाजलेले लक्षात तेव्हा त्या 7व्या स्कंदाचा विचार आपण उद्याला 9 वाजता करूया भगवत भक्त प्रल्हादाच्या चरित्राचा विचार सध्या मी माझ्या बोलण्याला Yes.
جاي
واسوديو برم نعم واسوديو برم تبها واسوديو برو درمو واسوديو برم غدي يا برماني سكاشارياني اني راجا فريتشتيلا चित्रकेतू आणि चरित्राचं दिग्दर्शन केलेलं आहे सार्वभौम राजाने चित्रकेतू नारदाने त्याला आणि बोध महाराजांनी केला ब्रह्मरी विद्या त्याला साध्य अशा प्रकारचं महाराज झाली तेव्हा पार्वतीने शाप दिल्यामुळे राक्षसाच्या जन्माला त्याला जावा लागलं म्हणून त्याचे असे उद्गार आहे ते शरीर राक्षस असेल पण माझा आत्मा काही राक्षस नाहीये असं परिस्थिती राजाने ऐकल्यानंतर आणि राजाला मोठं समाधान झालं सांगितलं की आता महाराज मला भगवान भक्तांचे चरित्र आणि परमात्म्याच्या चरित्राचं दिग्दर्शन करा भगवत भक्तांचं मला चरित्र फार आणि ऐकावं असं वाटत त्यामुळे माणसाचं आणि यथार्थ समाधान होत असत मानवाला जास्त समाधानाची आणि गरज आहे समाधान कशाला म्हणतात आणि चित्ताची किंवा मनाची एकाग्रता झाली असता जी स्थिती प्राप्त होते इसको समाधान कहते हैं संसार हा समाधानाचा विषय नाहीये अलक्षा संसारामध्ये समाधान होऊ शकतच नाही तदक्किम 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 म्हणजे स्वल्प इनाम आहे परमार्थामध्ये समाधान होत असत ओम पूर्ण मद पूर्ण मिदम पूर्ण पूर्ण मुदुच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते आणि त्याच्या करता मला आणि भगवत भक्तांचे चरित्र सांगा सुखाचार्य सांगतात राजा काय हरकत नाही तुला भगवत भक्तांचे चरित्र सुद्धा सांगतो तिसऱ्या स्कंदामध्ये भगवान परमात्म्याने वरा अवतार धारण करून हिरण्याक्षाचा मुडदा पाडला तेव्हा त्याची जी आई भीती फार मोठी आणि रडायला लागली आणि त्याचा जो भाऊ हिरण्यकशिपू त्याला सांगू लागले की अरे बाळ आणि अशा प्रकार माझा मुलगा मेल्यामुळे मला फार दुःख अशा प्रकारचं होत आहे कारण आईच जे प्रेम असत ते मुलाच्या ठिकाणी आणि आगाध असत किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या स्थानी सुईला कितला पा आईला मुलगा किती आवडतो काय सांगावा लागत नाही आईच्या प्रेमाला उपमा देता येत नाहीये तेव्हा त्या हिरण्याक्षाचा आणि त्या वरारूपी वैराने घात केल्यामुळे मला मुठ्याने तळमळ लागली कि बाळ तू सुद्धा त्या वैराचा घात करावा म्हणजे माझं आणि यथार्थ समाधान होईल आई जन्माने मरण हे काही चुकत अशा प्रकारचं नसतं मृत्यूलोक आहे मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर जन्मावाच लागतं म्हणे जन्मलं की मरावाच लागत हाय राडगाड ग कधी संपत आणि नाहीये ब्रह्मदेवा ब्रह्मदेवाला सुद्धा मरावं लागत ब्रह्मदेव सुद्धा जीवच आहे
जीव मानी जो येतो आणि जातो त्याला जीव म्हणतात जे येतात पण जात नाही त्याला महात्मा म्हणतात म्हणजे त्यांची कीर्ती अमर असते तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे आणि देव हा येतोय नाही आणि जातोय नाही त्याला म्हणायचं देव मजा येते म्रियते वा कदाचित नाही भूत्वा